हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू द सपना होमस्कूलिंग यूट्यूब चॅनल. आपल्यासमोर एक सेंटेन्स आहे, आय हर्ड अ ग्रुप ऑफ स्ट्रीट डॉग्स बार्किंग. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये तुम्हाला हे सेंटेन्स कन्वर्ट करायचं आहे. पण मूळ सेंटेन्सचा काळ कोणता आहे तो तुम्हाला सांगता येईल का, की ओळखता येईल का? तो ओळखणं खूप सोपं आहे. मी तुम्हाला सोपी ट्रिक सांगते. तुम्ही लगेच कोणत्याही सेंटेन्सचा काळ ओळखू शकता. त्याचा सब्जेक्ट ओळखायचा. वर्ब पास्ट आहे हा, सब्जेक्ट प्लस वर्ब पास्ट प्लस ऑब्जेक्ट. तर हा काळ कोणता झाला? सिम्पल पास्ट टेन्स. सिम्पल पास्ट टेन्सचं हे स्ट्रक्चर आहे. आता आपल्याला ह्या सिम्पल पास्ट टेन्सला प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये कन्वर्ट करायचं आहे. तर यासाठी याचं स्ट्रक्चर माहिती करून घ्या. स्ट्रक्चर आहे सब्जेक्ट प्लस ॲम इज आर प्लस वर्ब आय एन जी प्लस ऑब्जेक्ट. वर्ब आय एन जी म्हणजे क्रियापदाला आय एन जी प्रत्यय लावणे. आता हे वाक्यात रूपांतर करताना आपण काय करणार? आय एम घेणार, कारण आयच्या पुढे ॲम हे हेल्पिंग वर्ब लागतं. हिअर हा त्याचं मूळ रूप आहे हर्टचं, तेव्हा हिअरिंग येणार आय एन जी प्रत्यय. आय एम हिअरिंग अ ग्रुप ऑफ स्ट्रीट डॉग्स बार्किंग. तर हे येणार आहे तुमचं सेंटेन्स. तर हे झालं पहिलं सेंटेन्स. आता आणखीन एक सेंटेन्स आहे ज्याचा आपण टेन्स बदलणार आहोत. टेन्सविषयी तुम्हाला कुठल्याही अडचण असतील सोडवताना मला कमेंट करून सांगा, मी तुमचा आणखीन डिटेलमध्ये व्हिडिओ घेईल. सेकंड सेंटेन्स आहे, द टीचर वॉज वॉचिंग द ड्रामा. आता या सेंटेन्सचा काळ कोणता आहे किंवा टेन्स कोणता आहे ओळखता येईल तुम्हाला. तर ओळखण्यासाठी पुन्हा तीच ट्रिक वापरायची की आधी सब्जेक्ट वर्ब ऑब्जेक्ट किंवा त्याचा हेल्पिंग वर्ब काय हे सगळं आपल्याला ओळखता यायला पाहिजे. त्यामुळे सगळ्यात पहिलं काय करणार? द टीचरच्या खाली अंडरलाईन करणार तो सब्जेक्ट आहे. वॉज हा काय आहे? हेल्पिंग वर्ब आहे, ज्याला आपण सहाय्यकारी क्रियापद असं मराठीमध्ये म्हणतो. आणि वॉचिंग, वॉच काय? वर्ब आहे. आणि द ड्रामा हा त्याचा ऑब्जेक्ट आहे. तर तुमच्यापैकी कोणी ओळखू शकतं का की हा काळ कोणता आहे? खूप सोपं आहे बघा. ह्याचं स्ट्रक्चर लक्षात घ्या आणि मग ओळखा याचा काळ कोणता आहे. आपण आता प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्समध्ये कन्वर्ट करतो आहे. तर सगळ्यात पहिले याचं स्ट्रक्चर लिहूया. सब्जेक्ट प्लस परफेक्ट कंटिन्युअस आहे ना, तर हॅव किंवा हॅज हे परफेक्टचं साईन आहे. पुढे बीन लागणार, त्याच्या पुढे वर्ब आय एन जी क्रियापदाला आय एन जी प्रत्यय प्लस ऑब्जेक्ट, कारण ही क्रिया पूर्ण नाही झालेली, पूर्ण होत आलेली आहे म्हणून ते परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आहे. प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. द टीचर असं जास्त घ्यायचं. द टीचर हॅज येणार. बीन क्रियापद काय आपलं? वॉच, त्याला आय एन जी प्रत्यय जसं तसं घ्यायचं. वॉचिंग द ड्रामा. सो अशा प्रकारे आपण इथे सेंटेन्सला बरोबर त्याचा टेन्समध्ये कन्वर्ट केलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणखीन काही हवं